कोणाचं विकृत डोकं असेल हे? पण काय नक्की झालंय हे कळायला तर हवं. हे बघ, जगामध्ये दोन प्रकारचे लोक असतात. एक म्हणजे सभ्य सुसंस्कृत लोक आणि दुसरे म्हणजे इमोशनल टेररिस्ट ईटी. आता या वयात कंटाळा आला म्हणून तुमच्या बायकांनी छोटे छोटे आनंद मिळवण्यासाठी थोडी धडपड केली तर तुम्ही लगेच घाबरून जाता. या वयात मी कोणाशी मैत्री केली तरी ती कोणा ना कोणाची तरी बायको असणारच, मग मला मैत्रीण कशी मिळणार? मित्राच्या बायकोशी नाईलाजानं चांगलं वागणाऱ्या बायकांची दुःख तुला नाही कळणार. एक वेळ सासू सासऱ्यानं सांभाळलं परवडलं, पण नवऱ्यानी संशय घेतला की राग येतो, पण मित्रांनी संशय घेतला की सॉलिड वाटत. आम्हाला फक्त नवरा ब्रॉड माइंडेड हवा असतो. बायका रात्री पार्टीत दारू पिऊन मित्रांबरोबर नाचायला लागल्या आणि सकाळी उठून चहा ऐवजी ग्रीन टी प्यायला लागल्या, म्हणजे आपण हाय सोसायटीत गेलो असा त्याचा अर्थ होत नाही. या वयात कुठली बाई अशी अचानक आनंदी वगैरे दिसायला लागली ना की आपण समजून जायचं की तिच्या नवऱ्याचा पल्ला झालाय जो माझा झालाय. थोडं